I am a very, very bad man. If you are bad, I am your dad. Mangesh. जय भीम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एक वेळा तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन आणि धमाकेदार व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की किती खास झाला आहे आणि अशा प्रकारचा व्हिडिओ जर तुम्हाला पण बनवायचा असेल तर मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा। याच्यामुळे होणार काय तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मी इथं जे काही स्टेप्स सांगितले ते तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। आणि जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ जराही आवडत असेल तर मग आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आता मी इथं ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। ओपन केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथं करायचं काय तर तुम्हाला इथं बीट मार्क आणि त्याच्यासोबत शेक इफेक्ट प्रोजेक्ट अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। तर हे प्रोजेक्ट इम्पोर्ट करण्यासाठी नेहमीप्रमाणे तुम्हाला याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। तर तिथून तुम्हाला हे दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। तर आता इम्पोर्ट झाल्यानंतर सर्वात पहिलं तुम्हाला इथं बीट मार्क प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचं आहे। ओके, तर मित्रांनो, हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे मी तुम्हाला इथं एक इमोजीची लेअर आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला इथं काही बीट मार्क करून दिले आहेत, जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। ओके, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सर्वात स्टार्टिंगला जायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला इथं सर्वात पहिला जो टेक्स्ट पेज आहे तो टेक्स्ट पेज इथं ॲड करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून 5.25 सेकंद राहायचं आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे हे वाला जे एक्सपांडचं ऑप्शन आहे ते सिलेक्ट करून एक्सपांड करून द्यायचं। एक्सपांड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय तर आता तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला जायचं आहे, स्टार्टिंगला येऊन तर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला इथं करायचं काय दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथला जो अँगल आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं 3 डिग्रीवर सेट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर आता 3 डिग्रीवर सेट केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली मधोमध यायचं आहे, मधोमध आल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून पहिल्यांदा तुम्हाला काय अशा प्रकारे बारीक करायचं आहे, पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तर तुम्हाला खाली एक की एनिमेशनचा आयकॉन दिसते त्यावर क्लिक करून सिम्पली तुम्हाला इथे एक टिक लावून द्यायची आहे। तर आता इथे एक टिक लावल्यानंतर सिम्पली तुम्हाला हा वाला जो पेज आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली मधोमध सेट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर बघू शकता मी इथं अशा प्रकारे सेट करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर सर्वात स्टार्टिंगला जायचं आहे, इथं की एनिमेशनचा आयकॉन सेट करायचा आहे। तर इथं सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय तर याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली न्यायचं आहे। ठीक आहे, तर बघू शकता काय अशा प्रकारे मी ॲडजस्ट केला आहे। सिम्पली तुम्हाला करायचं काय तर फायनली 5.25 सेकंद राहायचं आहे, इथं एक टिक लावून सिम्पली तुम्हाला याला काय अशा प्रकारे इथं वरती न्यायचं आहे। ठीक आहे, ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता इथं मधोमध यायचं आहे, पुन्हा ग्राफच्या आयकॉनवर क्लिक करून हा वाला जो ग्राफ आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं आपण जी टिक लावली आहे 3.3 सेकंद तर त्याच्या लेफ्ट साईडला आपण एक की एनिमेशनचा आयकॉन सेट केला आहे, त्याच्या मधोमध येऊन सिम्पली तुम्हाला करायचं आहे का तर इथला जो ग्राफ आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर बघू शकता काय अशा प्रकारे या टेक्स्टमध्ये असं एनिमेशन क्रिएट झालं आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर मित्रांनो पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन त्याचा पुढचा टेक्स्ट पेज तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर हा पेज ॲड केल्यानंतर पुन्हा करायचं काय तर सिम्पली तुम्हाला याला अशा प्रकारे 5 सेकंदपर्यंत एक्सपांड करायचं। एक्सपांड केल्यानंतर पुन्हा मधोमध येऊन तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे, इथं देखील एक की एनिमेशनचा आयकॉन सेट करायचा आहे। हे आयकॉन सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तर इथला देखील अँगल तुम्हाला काय अशा प्रकारे इथं 3 डिग्रीवर सेट करायचा आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, बघू शकता मी इथं ॲडजस्ट करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, इथं एक की एनिमेशनचा आयकॉन द्यायचा आहे, इथं दिल्यानंतर सिम्पली तुम्हाला याला काय अशा प्रकारे वरती असं ॲडजस्ट करून द्यायचं आहे। ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय तर आता पुन्हा इथं 5.25 सेकंद राहायचा, इथे की एनिमेशनचा आयकॉन सेट करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर मधोमध यायचा आहे, ग्राफच्या आयकॉनवर क्लिक करून हा वाला जो ग्राफ आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं सेट करायचा आहे। ठीक आहे, आता पुन्हा तुम्हाला इथं करायचं आहे का तर आता 3 सेकंडच्या पुढे आपण जो की एनिमेशनचा आयकॉन सेट केला होता त्याच्या मधोमध तुम्हाला इथं यायचा आहे। ठीक आहे, इथं आल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय तर आता पुन्हा ग्राफच्या आयकॉनवर क्लिक करून हा ग्राफ तुम्हाला काय अशा प्रकारे इथं वरती ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं 2 पेज ॲडजस्ट करून दिले आहे। ठीक आहे, तर काय अशा प्रकारे पुढचे 2 पेज देखील तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचे आहे। ठीक आहे, तर आता पुढचे पेज मी इथं ॲड करून देतो। हा पेज ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करून 10 सेकंद राहायचं आहे, 10 सेकंद येऊन त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे एक्सपांड करायचं आहे। एक्सपांड केल्यानंतर मधोमध येऊन मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून पुन्हा एक वेळा इथला अँगल तुम्हाला 3 डिग्रीवर सेट करायचा आहे। ओके, पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन सिम्पली तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे मधोमध सेट करायचा। ठीक आहे, मी इथे ॲडजस्ट करतो आणि पुन्हा मी इथे एक की एनिमेशनचा आयकॉन सेट करून सिम्पली तुम्हाला करायचं काय सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, इथं देखील एक की एनिमेशनचा आयकॉन सेट करायचा आणि
तर सिम्पली तुम्हाला याला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 10 सेकंद करायचं आहे आणि इथे की ॲनिमेशनचा आयकॉन सेट करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं वरती ॲडजस्ट करून द्यायचं आहे। तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला करायचं काय मधोमध येऊन सिम्पली ग्राफच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि हा जो ग्राफ आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचा आहे आणि पुन्हा लेफ्ट साईडला तुम्हाला इथं मधोमध यायचं आहे आणि इथला जो ग्राफ आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे असा वरती ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आणि आता राहिलेला जो शेवटचा पेन आहे तो देखील तुम्हाला इथे ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, ओके। तर मित्रांनो हा वाला पेन ॲड केल्यानंतर पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करून दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे आणि इथला अँगल तुम्हाला नेहमीप्रमाणे इथं 3 डिग्रीवर सेट करायचा आहे। बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली 10 सेकंदवर येऊन त्याला असं एक्सपांड करून द्यायचं। एक्सपांड केल्यानंतर मधोमध येऊन सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं। इथे की ॲनिमेशनचा आयकॉन सेट करून तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून द्यायचा आहे। बघू शकता मी इथे ॲडजस्ट करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे की आपण इथे जी टिक लावली आहे 5.25 सेकंद तिथे येऊन सिम्पली इथे की ॲनिमेशनचा आयकॉन सेट करायचा आहे आणि हा वाला जो पेन जे आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं वरती ॲडजस्ट करून द्यायचा। ठीक आहे, तर बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं राईट साईडला ॲडजस्ट करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला 10 सेकंदवर यायचं आहे। इथे की ॲनिमेशनचा आयकॉन सेट करून त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली मधोमध यायचं आहे, ग्राफच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि हा जो ग्राफ आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून द्यायचा आहे। पुन्हा तुम्हाला इथं लेफ्ट साईडला मधोमध यायचं आहे आणि इथं तुम्हाला हा ग्राफ अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे मी या PNG मध्ये ॲनिमेशन क्रिएट करून दिलं आहे। ठीक आहे, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे आणि काय अशा प्रकारे ॲनिमेशन क्रिएट करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर आता सिम्पली तुम्हाला इथं प्लसवर क्लिक करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी इथं एक बॅकग्राऊंड स्मोक इफेक्ट दिला आहे, तो स्मोक इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर हा वाला जो स्मोक इफेक्ट आहे तो तुम्ही ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचा आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला लेफ्ट साईडला स्क्रोल करून परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर आता सिम्पली 10 सेकंदवर येऊन जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली त्या स्मोक इफेक्टला असं पकडायचं आहे आणि आपण इथं जेवढे काही टेक्स्ट पेन जे ॲड केलं आहे त्याच्या खाली तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर बघू शकता काय अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे तो इथं रेडी झाला आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 10 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता सर्वात पहिला जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, ओके। तर मित्रांनो हा फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे का, तर खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचं आहे। पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला मी काय अशा प्रकारे इथं वरती ॲडजस्ट करून देतो, पुन्हा बॅक येतो। बॅक आल्यानंतर आता तुम्हाला करायचं काय, पुढच्या बीटवर यायचं आणि इथं तुम्हाला हे वाला जे ऑप्शन दिसतं एक्सपांडवाला त्याला सिलेक्ट करून तुम्हाला सिम्पली त्याला असं एक्सपांड करून द्यायचं आहे। आता बॅक यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा फोटो तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे। ठीक आहे, ओके। तर मित्रांनो हा वाला फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली याला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचा आहे। बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली वरती एरोच्या आयकॉनवर क्लिक करून पुढच्या बीटवर यायचं आहे आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचा आहे। तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे मी तुम्हाला इथं शेवटपर्यंत इथं बीट मार्क करून दिले आहेत, तर त्यानुसार तुम्हाला आता इथं फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहे। ठीक आहे, तर आता मी राहिलेले जे काही 2 फोटो आहेत ते 2 फोटो देखील मी इथं ॲडजस्ट करून देतो। ठीक आहे, ओके। तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं बीटनुसार हे जे फोटो आहेत ते फोटो मी इथं ॲडजस्ट करून दिले आहेत। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं काय, तर 10 सेकंदवर येऊन सिम्पली प्लसवर क्लिक करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी इथं एक शॅडो PNGचा यूज करत आहे। ठीक आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। ठीक आहे, ओके। तर मित्रांनो हा वाला शॅडो PNG ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचा आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा आहे। बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला शेवटला येऊन त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचा आहे। ओके, सिम्पली बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर पुन्हा एक वेळा 10.4 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा आहे इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर फायनली जो टेक्स्ट PNG आहे तो टेक्स्ट PNG तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो हा वाला जो टेक्स्ट PNG आहे तो मी इथं आता ॲड करून दिला आहे। ॲड केल्यानंतर सिम्पली शेवटला येऊन तुम्हाला त्याला कशा प्रकारे एक्सपांड करायचं आहे। एक्सपांड केल्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं ॲडजस्ट करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं दुसऱ्या नंबरला जे रोटेटचं ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथला जो अँगल आहे तर तो अँगल तुम्हाला काय अशा प्रकारे इथं -1 डिग्रीवर सेट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर आता सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपण इथं जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा जो की तुम्ही आता इम्पोर्ट करून घेतला आहे। ठीक आहे, तर आता त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन केल्यानंतर सर्वात पहिलं तुम्हाला इथं जे टेक्स्ट PNG वाली लेअर दिसते त्याच्यावर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत। बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचा आहे, लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिम्पली 10 सेकंदवर यायचा आहे। 10 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला टेक्स्ट PNG आपण ॲड केला आहे त्याच्यावर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे, तर तुम्हाला इथं मोशन ब्लर नावाचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं डिलीट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर इथून बॅक यायचा आहे,
बॅक आल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आणि सर्वात स्टार्टिंगला येऊन आपण इथं जो टेक्स्ट पेन ॲड केला आहे त्याच्यावर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिम्पली तुम्हाला सर्वात वरती रेज नावाचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला इथं डिलीट करून द्यायचा आहे। 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत आणि इथं आपण जेवढे काही टेक्स्ट पेन ॲड केले आहे त्याच्यामध्ये हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर बघू शकता का अशा प्रकारे मी या पेनजीमध्ये देखील इफेक्ट अप्लाय करून दिला आहे। ठीक आहे, तर ओके, तर मित्रांनो आता एवढे केल्यानंतर बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो फोटो आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत। बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवतो तो त्याला तुम्हाला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे काय, आता सिम्पली 10 सेकंद करायचं आहे। ठीक आहे, 10 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला फोटो आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर काय अशा प्रकारे आपण इथं शेवटपर्यंत इथं जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इथं हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहे। तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे काय, तर आता सिम्पली तुम्हाला इथं 10 सेकंद करायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं। तर आता सिम्पली तुम्हाला इथं एक चौकोनी शेप सिलेक्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर हा शेप सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे। तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून काय अशा प्रकारे इथं परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचा आहे। बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला शेवटला येऊन त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे एक्सपांड करायचा आहे। एक्सपांड केल्यानंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथं रेड कलर सिलेक्ट करायचा आहे। तुम्हाला आता इथून बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन तर डार्कनवर क्लिक करायचा आणि सर्वात शेवटला तुम्हाला इथं लिनियर बर्न नावाचा जो इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करून तो इफेक्ट तुम्हाला इथं सिलेक्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो हा वाला इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, तर आता सर्वात स्टार्टिंगला येऊन तुम्हाला इथे की ॲनिमेशनचा आयकॉन सेट करायचा आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला पुढे यायचं आहे। पुढे आल्यानंतर आता मी इथं येऊन सिम्पली इथं की ॲनिमेशनचा आयकॉन सेट करतो आणि पुन्हा इथली जी ओपॅसिटी आहे ती काय अशा प्रकारे तुम्हाला फुल टू कमी करायची आहे। पुन्हा थोडंसं पुढे यायचं आहे। ठीक आहे, आणि इथं देखील तुम्हाला एक की ॲनिमेशनचा आयकॉन सेट करून इथली ओपॅसिटी इन्क्रीज करून द्यायची आहे। ठीक आहे, तर मित्रांनो जवळपास ही जी प्रोसेस आहे ती प्रोसेस तुम्हाला इथं शेवटपर्यंत करून द्यायची आहे। ठीक आहे, तर जिथपर्यंत ही लेअर आहे तिथपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर काय अशा प्रकारे तुम्हाला हे जे की ॲनिमेशन आहे ते तुम्हाला इथं शेवटपर्यंत सेट करून द्यायचं आहे। ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी इथं की ॲनिमेशन सेट करून दिलं आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात वरती तुम्हाला इथं रेक्टँगलची जी लेअर दिसते त्याच्यावर क्लिक करायचं आहे। पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला इथं होईशिफ्ट नावाचा इफेक्ट कॉपी करायचा आहे। बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली आता जो प्रोजेक्ट आपण बनवतो तो त्याला ओपन करून 10 सेकंडच्या पुढे येऊन जी लेअर आपण इथं ॲड केली होती त्याच्यावर क्लिक करायचं आहे। पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर इथं होणार काय, तर या शेपमध्ये तुम्हाला काय अशा प्रकारे इथं कलर चेंजिंग इफेक्ट देखील दिसून जाईल। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 10 सेकंद करायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन फायनली जे ओव्हरले टेम्पलेट आहे ते टेम्पलेट तुम्हाला इथं ॲड करून द्यायचं आहे। ओके, तर मित्रांनो हे वाला टेम्पलेट ॲड केल्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला फिल स्क्रीन नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। बॅक यायचं आहे, तर आता एवढं केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे। तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिम्पली शेवटला येऊन जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करायचा आहे। सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर सेट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फायनली रेडी झाला आहे। तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करायचा आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथं एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ। हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाईम आला असाल तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा यार। तर भेटूया आणखी एका नवीन आणि दर्जेदार व्हिडिओसोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।